बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. आजच्या पत्रकार परिषद घेण्यामागे एक उद्देश एवढाच आहे की सध्या महाराष्ट्रभर जो विषय गाजतोय, जी खराब व्यक्तीने जो महाराष्ट्रभर हैदोस घातला होता, त्या खराब व्यक्तीचा सर्वप्रथम आम्ही वेंगुर्ला तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि या संदर्भात सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. थरातला ताब्यात घेतलेला आहे, त्याची पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते, पुरावे गोळा करण्याचं काम चालू आहे. बाब न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामुळे योग्य ती शिक्षा, योग्य ते शासन हे 100% त्याला होईल एवढी आशा पण आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडल्या तेव्हा त्याचे पडसाद कुठेतरी वेंगुर्ला असेल, सावंतवाडीमध्ये असेल, या 2 तालुक्यामध्येच उमटताना दिसत आहेत. मोर्चे निघाले, सावंतवाडीला झाला, आज वेंगुर्ल्याला झाला. निश्चितपणाने मी एवढं या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की सन्मान्य दीपकभाई केसरकरांचा उल्लेख आणि या प्रकरणाशी जोडण्याचा प्रयत्न काही मोजके ठराविक लोक करत आहेत. खरं तर दीपकभाईंचा स्वभाव हा पहिल्यापासूनच देवाला मानणारा ती व्यक्ती आहे आणि कुठलंही मंदिर असू दे तर त्या मंदिरामध्ये जायचं, तिथे नतमस्तक व्हायचं, ही त्यांचा पूर्वीपासूनचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे डायरेक्ट थेट त्यांचा राजीनामा मागणं किंवा खास करून या मतदारसंघातलं वातावरण खराब करणं हा काही लोकांनी एक फंडा चालू केलेला आहे. निश्चितपणाने या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो, कारण पोलीस तपास करत आहेत. पोलीस या संदर्भातलं संपूर्ण जे काय पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्या खरातला जी योग्य ती शिक्षा व्हायची आहे ती निश्चितपणाने होईल. परंतु या निमित्ताने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जे वातावरण खराब करू पाहणारे काही मोजके लोक आहेत, त्यांना माझं मी तिथून आवाहन करतोय की हे जे काय कृत्य तुम्ही चालवलंय हे फार चुकीचं आहे. कारण आपलं हे राज्य कायद्यावर चालणारं राज्य आहे. निश्चितपणाने एखाद्या व्यक्तीने जर चूक केली तर त्याला निश्चितपणाने शिक्षा ही होणारच आहे. त्याच्यामुळे त्याची शिक्षा ही त्याला मिळणार. परंतु काही लोक या मतदारसंघामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणं, या मतदारसंघामध्ये भांडणं लावण्याचं काम करणं हे काही लोक करतायत. याची संपूर्ण माहिती आमच्यापर्यंत पण आहे. या पुढच्या कालावधीमध्ये या गोष्टी जर थांबल्या नाही तर आम्हाला पण त्याच पद्धतीने या मतदारसंघामध्ये उतरावं लागेल, एवढं या निमित्ताने आज सांगतो. खरं तर या गोष्टी सांगाव्या लागता कामा नये. न्यायप्रविष्ट भाव असताना, पोलीस तपास करत असताना काही गोष्टी या जाहीर बोलायच्या नसतात. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीचा विचार निश्चितपणाने केला पाहिजे आणि ह्या गोष्टी तात्काळ थांबल्या गेल्या पाहिजेत. कारण संपूर्ण जेव्हा पक्ष कुठलाही असू दे, पक्षाचे नेते असतात, त्यांना असंख्य लोक त्या प्रवाहामध्ये भेटत असतात. म्हणून काय तो त्या नेत्याचा त्या व्यक्तीशी संबंध आहे असं डायरेक्ट कोणी ठरवण्याचा किंवा हे करण्याचा उद्देश कोणाचा नाही आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि सगळ्या गोष्टी आमच्या कानापर्यंत येत आहेत. आम्हाला मोर्चे कसे निघतात, कोण मोर्चा काढण्यासाठी याला पाठिंबा देत आहेत, या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास हा आम्ही केलेला आहे. वेळेवर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी जर वेळेवर नाही थांबल्या तर निश्चितपणाने शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही या पुढच्या कालावधीमध्ये ते जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणाने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दीपक केसरकर हे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि गेले 4 टर्म ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. लोकांनी 4 वेळा या भागातनं त्यांना भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. लोकांचा विश्वास हा 100% दीपकभाईंबरोबर आहे आणि
दीपकबाई ही अशी व्यक्ती आहे की देवदेवतेना मानणारी व्यक्ती आहे. त्याच्यामुळे हे जे काही षडयंत्र चालू आहे हे मतदारसंघामध्ये फूट पाडण्याचा, मतदारसंघात काहीतरी आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा हा प्रयत्न चालू आहे आणि तो कदापि आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. शिवसैनिक हा वेळच्या वेळी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही.